हे कुठे आलात? महालक्ष्मी टेम्पल. कुठे? महालक्ष्मी टेम्पल. तो किती दिवसांनी किंवा वर्षांनी मम्मी आली? मी खूप वर्षांनी आलेली पहिली, पण आता पण खूप वर्षांनी आली. आणि तू काजल? मी पण बरेच लहानपणी आलेली. तुम्ही? मला तर झालं सांगते काय 20 वर्ष झाले मला. 20 वर्षांनी. 20 वर्षांनी मी हे सगळं आता बघते. आणि हे कसं आपण आता तिकडे आलेलो, कुठे आलेलो? गिरगाव चौपाटी ना. तिकडून हे महालक्ष्मी जवळ, आणि महालक्ष्मीच्या पुढेच आजी आली पण आहे ना, 10 मिनिटानंतर बरोबर. 5 मिनिटं 10 मिनिटं वॉकिंग ना. आता आपण कुठे आलोय? महालक्ष्मी टेम्पल. टेम्पलला चाललोय ना. चला. टेम्पल कुठे? इथे समोर. आपलं पहिलं देवस्थान. काय? पहिलं देवाचं दर्शन महालक्ष्मी साखरपुड्यानंतर. माता का संपूर्ण दिसंबर वाली है, पांड वाली, कांडा पानी वाली, ये बड़ा वाला गेट है. कौन सा ताई? पूरा ओटी का 50 वाली है, 60 वाली है. बेनी, फळ, नारियल, 100 रुपये. 100 वाली है, पूर्ण पूरा ओटी है. ओटीतलं सामान पण आहे बेनी पण है, सब ताजी है, सब. हाँ, बेनी संग रहा है. बेनी आगे कर लीजिए, नहीं तो गिर जाएगा. इसको आगे कर लीजिए. पाया पड. ऐकायला आलं का? आरती ऐकायला आली? तबियत खराब हो गई. फोन करके पूछो ये तो प्रसादच झाला तो. भाई एकदम आरती का टाइम था. आता इकडे बाबा देवीच्या देवीचं आहे आपल्याकडे. ते पाहिजे का? काय पाहिजे का? साडी पाहिजे सरकार बघा ना. कळस आहे ना आपला, काय घेते? कळसाला घालतो ना आम्ही. साडी? हा, साडी. हा, काही बात नाही. मला एक ड्रेस घे. हा, एक घे ना कळसाला घालतो. कुठला कलर देऊ? लाल हिरवा. कसं दिला काका? 100ला आहे. हे कृष्णाला ड्रेस घे. छोटा आहे मोठा? एवढा आहे. घे ना. बघून घे. तुझ्या हाताने घाल नंतर सर्व. डिसेंबरमध्ये. आणि आईने काय घातलं हातात दाखव. आईने घातलेलं आहे प्रोटेक्शन बँड. अभी कुछ नहीं होएगा. कुछ नाही का हनुमंत आहे. हां. हे पाहिजे पगडी. पेटा देऊ. काही पेटा मोठा पाहिजे, पण जरा त्या डोकं आहे ना मोठं आहे. कृष्णाचं डोकं मोठं आहे. हो देतो. मोठी पेटीन. हे मम्मी हे सर आपल्याला ताई आणायची ना. हे सर्व ताईच आणायची. हां. हो, आतापर्यंत ताईच आणते. हे कसा पेटाव काका? हे मोठा केवढा पाहिजे. हा हा. एवढा घे, अजून बारीक देऊ. नाही, मोठा हवाय. हा, असाच पाहिजे. हा बरोबर बसेल का? आतमध्ये बघा, डोकं नाही एवढा जाणार. देऊ. हा खूप छोटा नाही. आहे. हा देऊ. अच्छा, एवढा पाहिजे. त्याच्यावरच्या मोठा आहे. अजून मोठा. ते गटाला घालायला बघूया. ही घेतली का? किती आले काका हे? चला झालं. हा महालक्ष्मीचा इकडे पुढे टेम्पल ना. हा. आता आपण कुठे चाललो? आजी आली. कुठे? आता 5 वॉकिंगच आहे ना इकडनं. हा. चला. हा रस्ता गेला. हे हलते आधी खाली बघ. शॉर्ट मिनी रस्ता. आणि आज गर्दी नाही जास्त आहे. खूप गर्दी असते. ठिंगराठिंगरी होते. आपली उद्बत्ती आहे. चला इथे ऑलमोस्ट आता पोहोचलो आपण. चल. यांना कुठे जायचं विचारू का?
गर्दीत असेल तर जायला होईल. चला आलो जाऊ. असं तर पूर्ण इकडे असं वाटतं मार्केटच लावलं आणि हे सर्व कव्हर केलं बघ सर्व. हे आपल्या आजूबाजूला जे येल्लो आहे ना त्या बाजूला ते समुद्र पाणी आता बंद केलंय. सर्व बंद केलंय बघ ना. बरं झालं स्वस्त होतं ना आपल्याला बघायला भेटेल. अंकल पांडा है? पांडा नहीं, पांडे का तकिया है भाई. तकिया नहीं पांडा ही सही है. पांडा महंगा आता है इसके वजह से लाभ. काम चालू आहे सर्व. तुला समुद्र तिकडे दिसलं पाणी दिसलं तिकडे है ना. कव्हर केलं सगळं. सुट्टे पैसे घ्यायचे ना. काय बोलते? हे असे गरीब माणसं बसतात ना त्यांच्याकडून सुट्टे पैसे घ्यायचे. 100 रुपये दिले तर 90 रुपये द्यायचे. आणि ते वाटायला ना चिल्लर. हा पण ते 10 रुपये कापून घ्यायचे सुट्टे देताना. इकडे ओपन आहे ना. चला जाऊया चला. फोटो काढायचे मॅडमला. तर होईल. अंधार आहे ना जरा. समोर आहे ना. कोण आता काजलच्या बहिणीचा व्हिडिओ कॉल आला. ते दोघं खायला बसले. किती वर्षांनी आली? खूप वर्षांनी आली. खूप वर्षांनी पण अचानक ना. ठरलंच नाही होतं. मॅडम तिकडे. आपण 5 वाजेपर्यंत घरीच होतो. तू किती वर्षांनी आली? मी पहिल्यांदा आले. बसली. हे बघ हे झालंय हलतंय ते. जरा बसलो आम्ही है ना. हा मंदिरात आलं ना की थोडं बसायचं असतं. थोडं इकडे कसं असं पॉझिटिव्ह वाईब्स असतात थोडे ना. हा थोडं बसायचं असतं. खाली बसतात. आता आम्ही वरती का बसलो तिथे खाली झाडू मारतात आहे. तिकडे मारतात सर्व साफसफाई करतात. हा नाही तर पूर्ण मंत्रच बोलते वाटतं का त्याला. हा पूर्ण मंत्र चालू आहे आईचा. आज तर देवदर्शन झाले चांगले आम्ही. मनात नसताना. हा मनात पण नाही कधी म्हणजे असं पण नाही होतं. म्हणजे देवाने स्वतःहून बोलवून घेतलं बा आपल्याला है ना. शुभ कार्य होत आहे ते तुम्ही येऊन जावा पाया पडून. आणि त्यांनी सर्व प्रकारच्या देवाकडे है ना. आणि बघ ना दोन्ही देव आजूबाजूलाच आहेत. आपण कल्पना सुद्धा केली नाही. काय नाही. हे तू ते चिल्लरचं म्हणत होती. 4 का 5 वाजेपर्यंत घरीच होतो. तुझे चिल्लरचे म्हणत होते ते हे चिल्लर ना. हे असे लागेल इकडे बसा. आजची जर्नी कशी होती? एकदम मस्त. हा अनएक्सपेक्टेड पण चांगली है ना. एन्जॉयबल. आता रिलॅक्स. आता घरी पोहोचलो डायरेक्ट. ही नवीन सिस्टम काढले बघा सिग्नलची पूर्ण लाईन. अरे वा हिरवा पण झाला ते है ना. म्हणजे मम्मी तिकडे बघायची गरज नाही आता या सिस्टमला. म्हणजे सेंटरला फक्त गोलला. आमची दिलू झोपली आहे. काय करते? झोपली आमची दिलू. माऊ माऊ. आपण सक्सेसफुली जाऊन आलेलो आहे गिरगाव चौपाटी. मग महालक्ष्मी विचार पण नाही केला होता आम्ही आज तिथे सर्वीकडे जाऊन आलेलो आहे. एकदम
5 वाजता निघालो आणि 9 वाजता घरी पोहोचलो. हा. म्हणजे एवढ्या वेळात लवकर सर्व झालं आपलं, बरोबर ना? सर्व झालं फिरून. खूप छान वाटलं. तुम्हाला पण दाखवता आलं, जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलं. महालक्ष्मीमध्ये आतमध्ये त्यांनी शूट करता नाही दिलं म्हणून ते दाखवता नाही आलं. पुढे कोणी बघितलं लग्न झाल्यावर फिरायला नेतोय काय नाही म्हणून आत्ताच फिरून घेतलं. आताच फिरून घेतलेलं आहे. आणि आता मास्क धुतलेले आहेत. हां, सर्व प्रॉपर हायजेनिक. तुम्हाला ब्लॉग कसे वाटले ते पण सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. टाटा. टाटा. चला, आता जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. फॅन ऑफ केलेला आहे. आता 5 ताट गेम चालू आहे. हा व्हेज ताट आहे. व्हेज थाली म्हणजे काय काय आहे आज? व्हेज थालीमध्ये आहे पापड, चपाती, भात, वरण, डाळ काय म्हणतात ते, आपली मटकीची भाजी आणि भेंडीची भाजी. आणि हे आलं आहे आईच्या समोर आणि आई बघतात आपला करंट व्हिडिओ. आता हा आहे इथे तुम्हाला भाई बसलेले दिसतात आहे, पण इकडे व्हेज थाली आज भाईकडे न जाता इकडे जाणार आहे, कारण भाईला आलेला आहे. मम्मी येत आहे आणि भाई आता घ्यावे. हा माझा ताट आहे. आता आम्ही विक्रोलीची स्पेशल बिर्याणी आणलेली आहे. व्हेज वाल्याने इकडे कृपया करून नाही बघितले तर बरं होईल. थांबा भाई चूज करा. भाईला घाई झालीये. भाईला काय झाली? तुम्हाला कोणतं पाहिजे? 1 2 3 4 काय पाहिजे तुम्हाला? कोणती बिर्याणी? वेगवेगळी बिर्याणी आहे. विक्रोलीची सर्व बिर्याणी आहेत. सांगा कोणती पाहिजे? ही. अजून एक घ्या, तुम्हाला ऑफर आज बाय 1 गेट 1 फ्री. नाही, अजून एक घ्या ना तुम्ही कोणती तरी. ही वाटली. चलो, इथे आमची थाली रेडी झालेली आहे. ही आहे आमची नॉनव्हेज थाली. 2 टाईपची बिर्याणी, विक्रोलीची स्पेशल बिर्याणी. तर भाई तुम्हाला टेस्ट करून दाखवतील. चिकन पुलाव टेस्ट करून दाखवा आणि चिकन बिर्याणी टेस्ट करून दाखवा. ठीक आहे. आता हां, कशी झाली? चांगली आहे ना? हो. आम्ही आता खातो, तुम्ही पण आमच्या बरोबर खायला. आणि व्हेजवाल्याने विचारा कसं वाटतंय तुम्हाला कसं नॉनव्हेज? वाटतंय व्हेज खाऊन? आम्ही वेळ छानच आहे हो आमचं. का? आमचं कधी एनी टाइम छानच आमचं पण छान आहे. व्हेजवाल्यांची वेगळी पंगत आणि आमची नॉनव्हेजवाल्यांची वेगळी पंगत. भाई खाल्ला? खाते रहो. विचारत आहेत की काय? कैसा दिख रहा है काजल? अच्छा दिख रहा है. मस्त आहे. चलो खाओ अभी. आता आम्ही खातो, तुमच्याशी बोलतो नंतर उद्या. तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आता जेव्हा जेवा आणि झोपा.